अमरावती इथे तिसरं अखिल भारतीय आणि 38वे महाराष्ट्र पक्षीमित्र संमेलन आजपासून सुरू झालं। मुख्यमंत्र्यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशी अध्यक्ष म्हणून दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून या संमेलनामध्ये सहभागी झाले होते। नैसर्गिक अधिवास नष्ट होत असल्याने त्याचा फटका पक्ष्यांच्या विविधतेला बसला आहे असं सांगत पक्षी संवर्धनासाठी लोकसहभाग आणि जनजागृती आवश्यक असल्याचं ते म्हणाले। संमेलनाचं उद्घाटन राज्याचे प्रधान मुख्य वनसंरक्षक एम श्रीनिवास रेड्डी यांच्या हस्ते करण्यात आलं। यावेळी संभाजीनगरचे डॉक्टर दिलीप यार्दी यांना पक्षीमित्र जीवन गौरव तर वाशिमच्या मिलिंद सावदेकर यांना पक्षी जनजागृती आणि प्रतीक चौधरी यांना पक्षी संशोधन पुरस्काराने गौरवण्यात आलं।